हाय गाईज, वेलकम बॅक माय यूट्यूब चॅनल. आणि आज खूप दिवसानंतर एक व्हिडिओ होत आहे. आपला गोप्रोनी आपला दुसरा शूट आहे. एक व्हिडिओ टाकलेच मी. तर आज हे बघा माझ्या हातात काय आहे, काय बोलतात याला, तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, आमच्याकडे कुदला बोलतात याला. तर आज खेकडे पकडण्याचा बेत आहे. तर गर्लीने खेकडे पकडायचे आहेत. गर्लीने कशा पद्धतीने खेकडे पकडतात ते मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये तरी दाखवलंच आहे. आणि आजची व्हिडिओ पूर्ण डिटेल्समध्ये असेल, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण माझा बारका भाऊ पिशवी आणायला गेला आहे आणि त्याने हा कुदला आणून दिला आहे. आमच्याकडे कुदला बोलतात याला. तर बघूया तो येईल. तोपर्यंत तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन करा. ज्या कारणे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा आमचा वाडा आहे. तर वाड्याच्या साईडला आपल्याला गर्लीत वालायची. आणि हा बघा कापशा आलेला आहे. कापशा बघा, पिशवी आणलीस ना. मग कुठे भेटतील गांडूल कुठे भेटतील आपल्याला खेकडी पकडाय? सांग बघू. माहिती आहे ना तुला? तू गेलास ना खेकडे ना? नाही गेला? अरे बोल ना काहीतरी. चल ये. नको इथं नको, कुठे भेटतील. तर पहिलं आपण बघूया गांडलं भेटत काय, कारण त्याच्याशिवाय आपल्याला खेकडी भेटायची नाही. इथे भेटतील. याला काय बोलतात माहिती आहे ना? आलूची पानं, तेरी निंडा. आपल्याला शोधायची आहेत. त्यासाठी गर्ली बनवायची आपल्याला. कुठे भेटतील? तर अशा पद्धतीने आम्ही आलो आहोत नदीवरती. बघा नदी आहे साईडला. आणि ही आपली गर्ली काठी. आणि मागे आहे आपला कापशा, माझा बारका भाव. कापशा मग काय भेटतील ना खेकडी? मस्त बघ बघ. नदी आली, पाणी भरपूर आहे ग खाली. तर पहिला आपण हे गर्ली बोलून घेऊया आणि व्हिडिओ स्टार्ट करूया. नंतर काय कापशा म्हणतोस? बरोबर ना? ही काठी आहे, चिगाट्याची काठी.
त्याच्यामध्ये आपण गांडला वावायचे आहेत. दाखव कापशा काठी कशी घेतात. मित्रांनो, आपली गरली होऊन झालेली आहे. तर खेकडे खायला भारी वाटतात, पण हा काम लय अवघड आहे. कोण पण बोलू शकत नाही आहे. तर बघा आता एकदम आपण हे करूया. माल या काठीला बांधायची आहे. कापशा इकडे अंधवल कापशा. याला काडू बोलतात, काही ठिकाणी काडू बोलतात, काही ठिकाणी गरी बोलतात. ह्या काठीला बांधल्यावर गरी बोलतात. तर आपली गरी कंप्लीट झाली आहे आणि रात्री आपल्याला खेकड्याचा कालवण खायचं आहे. आज काय वार आहे कापशा? वार कोणता आहे? आज रविवार आहे. कापशा बोलतोय. इकडे दाखव माझ्याकडे बघू दे कशी झाली ती. मग रविवारचं खाणार ना तू कालवण? तर ही बघा आपली कंप्लीट झालेली आहे. गरली कंप्लीट झालेली आहे. आण काठी वरती. ही गेल्या टायमाला बनवलेली आहे त्याची त्या सूत आहे. कापशा ही सूत तुटेल काय? ऊन बघा काय पडलाय. कापशा ऊन दाखव वरती सगळीकडे, इकडे तिकडं. रामलीन दाखव आपला. आणि इकडं आता दाखव. हे बघा आपली गरी कंप्लीट झालेली आहे. काय कापशा तुला कसा वाटतोय? मस्त वाटतोय. तू एकटा कधी येणार मग? हां मोठा झाल्यावर. मग आता केवढा आहेस कापशा? कितवीला आहेस तू? तिसरीला. मग मोठाच आहेस. मग अजून किती मोठा व्हायला पाहिजे? हां मागच्या वेळी खेकडे पकडायला कापशा होता. नडग्याने खेकडी पकडलेली. आणि आता आपण कापशाच आहे सोबत. आता गरलीनी भेटतील ना कापशा? तर बघूया. पिशवी घे तुझ्या हातात. काय काय सांगू? पिशवीला जास्त चालू आहे ना तो? हां आता जस्ट आम्ही नदीत चाललो आहे. गरली वळून झाले. बघा कशा पद्धतीने आहे गरली. कापशा जायचं ना खेकडी पकडायला? हां तू पकडणार की मी पकडू? मी पकडू ना. चला तर आपण नदीत शिरूया. येशील ना का भावशील?
कापशा बघा, कापशाला धरायला लागते. पाणी एवढं आहे की कापशाचा का छोटा आहे. मला लहान पडला ना. वाहून जाशील काय ग? कापशा एक माझा खास म्हणजे जोडीदार आहे. माझी साथ कधी सोडत नाही. त्याला गाडी फिराय मजा वाटते ना, त्यामुळे माझ्यासोबत असतो तो. तर आपण पहिलीच गरली आपण ह्या ढवामध्ये टाकायची आहे. या डोहामध्ये आपल्याला 3 ते 4 खेकडे आरामात भेटतील. तर पहिलीच आपण टाकूया इथे. टाकू ना ग? टाकू. तर टाकलेली आहे. कापशा बोलला आहे टाक म्हणून. एक खेकडा भेटलेला आहे आपल्याला. दुसरा आणि दुसरा एवढा भेटतोय. मोठाच भेटला आहे. पहिलाच मोठा, पहिलीच भावानी मोठी. आणि दुसरा लावलेला आहे. बघू आपल्याला मोठा भेटतो काय. आणि मोठा भेटलेला आहे. याला ना पकडलं बघ. 2 भेटलेले आहेत आपल्या नावावरती खेकडी. आणि कापशान पकडला एवढा. जमिनीला मासा बघा केवढा आलाय. मोठा आहे. पाऊस आला का? टी शर्ट कोणी दिला? टी शर्ट कोणी दिला नाही तुला इंडियाची? हां वहिनीने.
थांब थांब. कुठं जातो तू? धाप धाप. चाललो आहोत आणि आम्हाला 10 खेकडी भेटलेत. कापशा पण गारटलाय, पाऊस पडतोय तो. आणि मी पण गारटलोय, मी भिजलोय आणि कापशा पण भिजला. कापशा टराटल चालतोय काय कापशा. आणि घरात जाऊन मी दाखवतो की किती भेटलेत. ह्याच्यामध्ये बघा किती भेटलेत.